पुढचा क्वेश्चन आहे, या प्रश्नामध्ये विद्यार्थी कसे गडबड करतात आणि माहिती असून सुद्धा कसे चुकले जातात, त्यांचा मार्क कसा जातो, निगेटिव्ह कसा जातो, तर याचा थोडासा एक एक्सपिरियन्स तुम्हाला मिळणार आहे. बघा हा प्रश्न काय सांगतोय ते. 2001च्या शीरगणतीनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता. तर आपण ऑलरेडी बघितलंय, पहिल्या क्रमांकाला आहे तो म्हणजे ठाणे, दुसऱ्या क्रमांकाला आहे पुणे. 2001 मध्ये जर कंपॅरिझन केलं असतं तर सगळ्यात पहिल्या स्थानावरती होतं मुंबई उपनगर, दुसऱ्या स्थानावरती होतं तो म्हणजे ठाणे. ठीक आहे, पण 2011च्या जनगणनेनुसार ठाणे पहिल्या स्थानावरती आहे. ठाण्यामध्ये महाराष्ट्राची एकूण 9.8% जनता राहते. दुसऱ्या क्रमांकाला आहे पुणे, पुण्याची एकूण लोकसंख्या आहे 94,29,408, जी महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी 8.38% आहे. तिसरा क्रमांक लागतो मुंबई उपनगरचा. 93,56,962 लोक हे मुंबई उपनगरमध्ये राहतात आणि जे की महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या 8.30% एवढी आहे. चौथा क्रमांक लागतो नाशिकचा 61,07,187. पाचवा क्रमांक लागतो नागपूरचा 46,53,570. ठीक आहे, शेवटचे 5 पण परत एकदा पटकन रिवाईज करू. सिंधुदुर्ग सगळ्यात शेवटचा आहे लोकसंख्येनुसार, म्हणजे तिथं सगळ्यात कमी लोक राहतात. तर सिंधुदुर्गमध्ये किती, तर 8,49,651. त्या खालोखाल गडचिरोली आहे खालून दुसऱ्या क्रमांकावरती 10,72,942. खालून तिसऱ्या क्रमांकावरती आहे हिंगोली 11,77,345. चौथा क्रमांक लागतो वाशिमचा 11,97,160 आणि भंडारा आहे खालतून 5वा आणि त्याच्यामध्ये एकूण लोकसंख्या आहे 12,334. ठीक आहे, तर असे बॉटमचे 5 म्हणजे शेवटचे 5 आणि पहिले 5 लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. हा प्रश्न तर तुम्हाला समजलाय, 2012च्या STI मध्ये आला होता. आता या प्रश्नाची एक छोटीशी गंमत अशी आहे ना, की इथं विचारताना विचारलं होतं 2001च्या शीरगणतीनुसार. तर 2001च्या शीरगणतीनुसार पहिला क्रमांक तर लागतो तो म्हणजे मुंबई उपनगरचा आणि दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे ठाण्याचा. तर गडबडीमध्ये असं होऊ शकतं की पुणे तुम्ही लिहून याल, 2011 नुसार सांगाल पुणे आहे, मात्र 2001 मध्ये ठाणे दुसऱ्या क्रमांकाला होतं, ते 2011 मध्ये मुंबई उपनगरला ओव्हरटेक करून पहिल्या स्थानावरती गेलंय. आणि STI 2012 मध्ये ज्यावेळेस हा प्रश्न आला होता तोपर्यंत 2011चे सेन्सस रिलीज झाले नव्हते. म्हणजे 2011च्या सेन्ससचे जे अहवाल आहेत, जे आर्थिक पाहणी अहवालामधून जाहीर केले जातात, तर ते अजून जाहीर झालेले नव्हते. त्यामुळे प्रश्न विचारताना डायरेक्टली 2001 वरती विचारला होता. ठीक आहे, तर या प्रश्नाचं जे करेक्ट आन्सर होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक 4 ठाणे हे या प्रश्नाचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आता आपण बघू.